का मारताय? अगं माझ्या तुझ्याकडं तुमची मुली, अगं तुमच्या भल्याकरता त्या म्हाताऱ्याच्या समोर वाकलो मी पाठीचा कणा तुटेपर्यंत, हाजी हाजी केली त्याची. अगं एका क्षणात सगळी माती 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 करून टाकले तुम्ही. थोडी अक्कल वापरताय ते. मग त्याला कसे कळले माझे धंदे? कसे कळले धंदे सांगा? माझ्याशी खोट बोलत ना तर फोकाली फोकून काय? लक्षात ठेवा, मला त्या किंग्याने सगळं सांगितलंय. काय मुक्ता फळ उधळ त्याच्या समोर ती. आमची चूक नाहीये, त्या म्हाताऱ्याने ना अगदी हुशारीने वदवून घेतलं. तो लाख वदवून घेईल ग, तो लाख वदवून घेईल. पण तुम्ही काय अक्कल घाण टाकली होती, घाण टाकली होती अक्कल. जर अक्कल वापरली असती आणि हुशारीने वागला असतात ना, तर करुणाच्या जागी तुम्ही गेला असता शहरात सोनं झालं असतं तुमच्या आयुष्याच. अगं पण तुम्हाला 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 हौस आहे मातीत आणि चिखलात जगायची? जगा आणि मला. तुम्ही तुम्ही समजावून सांगा ना मग त्यांना. अशे मी समजावून सांगू? आता ऐकतोय तो म्हातारा माझं. घरातच धंदे केलेत मी. पोलिसांच्या धमक्या देतोय मला. दारूचा गुत्ता चालू केला ना त्याच्या घरात. आता कसला सोडतोय तो मला? तुम्हाला अक्कल नाही. आता काय करायचं बाबा? ती ती करुणा आमच्या नाकावर टिचून शहरात जाणार. आम्ही आम्ही इथेच राहायचं. लायकीच ती आहे तुमची, इथेच बरा तुम्ही. पण ती करुणा माझ्यापेक्षा अशी वरचढ झालेली मला चालणार नाही. माझा जो शिस्तीचा अंबल तिच्यावरती आहे, माझा दरार आहे, तो कमी होता कामा नये. लक्षात ठेवा, अकला वापरा थोड्याशा. हे बघा, तो म्हातारा आता इकडे येतोय. काय करायचं ते मी बघतो. जास्त अक्कल न पाजळता आतमध्ये जाऊन शांतपणे बसा. चला बाबा. चिंतामणराव, अरे जग इकडचं तिकडे झालं ना तरी करुणाला ह्या गावाच्या बाहेर पाऊल टाकून देणार नाही मी.